व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राइब बटनला क्लिक करा व घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका. पहिलं मी ह्या देशात आपण आल्याबद्दल मी आपलं सगळ्यांचे आभार मानतो. ती खटका आहे, खटका काय लागेल. Especially in India, we say Atithi Devo Bhava. Yeah. So you are the guest, and we welcome you in the motherland, and definitely we are all the family. आता देऊगाव तुकाराम महाराजांची जन्मभूमी आहे आणि तुकाराम महाराजांची सगळ्यात आश्चर्यकारक ओळख जी आहे की ते सदेह वैकुंठाला गेलेत. सदेह वैकुंठाला जाण्याची जी क्रिया आहे, जी प्रक्रिया आहे की ज्या साधनेमधून आता आपण योग शिकतायत, ह्या योगाच्या माध्यमातून आपलं शरीर आपण अदृश्य करू शकतो. कारण पंचमहाभूतांनी बनलेलं आपलं एक शरीर आहे. ह्या शरीराला पुन्हा म्हणजे आकाश, जल, अग्नी, पृथ्वी ह्या तत्वानीच आपलं शरीर बनलं आहे आणि हेच शरीर आपल्याला पुन्हा त्या तत्वामध्ये विलीन करता येतं. ह्याच देई थोडक्यात त्यांना सांगा तुम्ही. We all have understood the concept of Ashtanga Yoga, that the highest idea is Samadhi. So the uniqueness of Saint Tukaram Maharaj is his life was so much for the people that he was accepted with his human body, his human form also, and he got liberated. And that is what he also wants to mention, that with the practice of divinity, spirituality or yoga, he could even purify the 5 elements of nature in such a way that even those were accepted and he got liberated. त्याच्यासाठी ज्या काही साधना आहेत, ह्या साधना करण्यासाठी आपल्याला आपलं शरीर हे शुद्ध पाहिजे. महाराजांचा अभंग आहे, शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. जर भूमी सुपीक असेल, तिला जर आपण व्यवस्थित केलेलं असेल, त्यातला कोडी कचरा जर बाजूला काढला असेल तर येणारं पीक हे एकदम सात्विक असतं. त्या पद्धतीने पहिल्यांदा आपल्याला आपल्या शरीरामधला कार्बन डायऑक्साईड बाहेर फेकून द्यावा लागतो. कार्बन डायऑक्साईड फक्त आपल्या विचारावरती अवलंबून आहे. तुमचे पॉझिटिव्ह विचार जसे ऑक्सिजन वाढवतात, तसे निगेटिव्ह विचार तुमच्या शरीरामध्ये कार्बन डायऑक्साईड तयार करतात. त्याच्यामुळं तुम्हाला ज्या वेदना आहेत आत्ताच्या, हा शरीरात असलेल्या कार्बन डायऑक्साईडमुळे आहे. त्याला बाहेर So what he is trying to mention is the importance of, like, which are the first 2 limbs of Ashtanga Yoga? Can anybody say? Yama and Niyama, right? In Ashtanga Yoga we have Yama and Niyam. म्हणजे आज आपल्या परदेशी लोकांना यम नियम माहिती आहे, अहिंसा, सत्य वगैरे. In Hatha Yoga, which is the first step that we do out of the 7 limbs, the first is Shat Kriya. So what is the purpose of Shat Kriya? It is Shodhan, purification. So what Maharaj is trying to say us is that we have to work on removing our physical impurities and negative mental impurities first to move ahead on the path of spirituality. If we keep these toxins, grudge, hatred, anger, all these negative emotions inside us, then however you do good things, they will be diluted. So internal cleansing is very, very important. And as he gave an example, Saint Tukaram Maharaj always used to help common man understand, used to give very witty examples. So if you sow a mango seed, which fruits will you get? Mango. Very good. So if you plant a cactus seed, what will you get? Will you get a mango? No. So that's how most of the time we have negative thoughts or negative actions, but we accept that the world should give us only good things. It is not going to happen. So unless and until we have goodness inside us, we cannot expect goodness from the world. You agree with it? How many of you? Yeah? Okay. त्याच्यानंतर जर आपण आपल्या शरीरावरती जर प्रेम केलं तरच आपण आपल्या मित्रांवर, आई वडिलांवर किंवा इतरांवरती प्रेम करू शकतो. त्याच्यासाठी सगळ्यात आधी प्रेम आपण आपल्या या शरीरावर करायचं आहे की हा नरदेह
आपल्याला कितीतरी जन्म घेतल्याच्या नंतर आलेला आहे. त्याच्यामुळं त्याची काळजी आपल्याला घ्यायची आणि ती काळजी घेत असताना कुठली व्यसनं करायची नाही, कुठल्याही चुकीची कर्म करायचं नाही, चुकीचं खायचं नाही, चुकीच्या ठिकाणी जायचं नाही. त्यासाठी तुकाराम महाराजांचा अभंग, युक्त आहार विहार नेम इंद्रियासार, नसावी बासर निद्रा बहुभाषण, प्रदक्षिणा तुळशीच्या. म्हणजे तुकाराम महाराजांनी त्यांच्या जीवनामध्ये हे सगळं अवलंबलेलं होतं. तो अवलंबण्याचा प्रयत्न आपण करायचा. तो कसा करायचा तो नंतर सांगतो. So we heard about the importance of cleansing practices. Okay, here just coming before into this room, we saw the tulsi basil leaf tree. Okay, so that is again a very good example of cleansing. So even in Bhagavad Gita it is talked about yoga bhavati dukkha. Yoga can help you to get out of all the sufferings and miseries in life. But how? Kasha prakare? And in Gita it is talked about yukta ahar viharasya yukta chestasya karmasu. In the same way, Tukaram Maharaj says that only if you follow the sattvic lifestyle, only then with the diet, with your work regime and with a balanced attitude, only then slowly and gradually you are able to move towards, from karma kanda you can move towards karma yoga, and with the nishkama bhav someday you would be able to liberate yourself from the cycle of life and death rebirth. पंचतत्वामध्ये आणि शरीरामध्ये असणारी एकच तत्व असल्यामुळं सकाळची जी सुरुवात आहे आपली प्रभात, तर आपण उठल्याच्या नंतर 5 तास आपलं पोट मोकळं ठेवायचं. म्हणजे तुम्हाला आकाश तत्व मिळतं. आणि 5 तासाच्या नंतर आपण फक्त हिरव्या पालेभाज्यांचं सेवन केलं, त्यातल्या त्या जर कच्च्या वापरल्या गेल्या, तर तुम्हाला ऊर्जा तत्व म्हणजे सूर्यापासून पक्व झालेले जे आहेत ते मिळतं, जलतत्व मिळतं. आणि ह्याची सवय तुम्हाला उपवासाने भेटते. आणि हळूहळू तुमची एवढी प्रगती होती की तुम्ही ज्यावेळेस असं सहज रस्त्याने चालत सकाळच्या पारी जर निघाले, हराळीवर चालत आणवाली, तर तुमचं शरीर आकाश तत्व घेतं, जलतत्व घेतं, पृथ्वी तत्व घेतं. ह्या क्रिया सगळ्या आपोआप होतात. त्याच्यासाठी फक्त तुम्हाला तुमचं अंतःकरण शुद्ध आणि शरीराला काही नियम लावावे लागतील. हे आपण फॉरेनर असल्यामुळे तुम्हाला मी ह्या गोष्टी सांगितल्या की तुम्हाला एक अट्रॅक्शन असतं की हिंदुस्थानात, भारतामध्ये नेमकं की हा आनंद सगळीकडे का प्राप्त होऊ शकत नाही, की तो इथं जास्त सगळीकडे जगात प्रत्येक ठिकाणी त्याचंच तत्व आहे. फक्त त्या प्रक्रिया आपल्याला माहीत नसतं. की जसं दह्यामधनं जर लोणी काढायचं म्हटल्याच्या नंतर दह्याचं रवंत करावंच लागतं आणि मगच ते लोणी बाहेर येतं. तशी शरीरामध्ये क्रिया चालत असती. आणि तो अविनाशी जो परमात्मा आहे तो प्रत्येकाच्या ठिकाणी सारख्या स्वरूपामध्ये आहे. परंतु त्याची जो प्रार्थना करतो त्याच्यासाठी तो विशेष हे करतो. आपल्याला त्याचे दिव्यत्वाचे आपल्याला अनुभव येत राहतात. आणि कोण्याही जीवाचा ना घडो मत्सर, वर्मच सर्वेश्वर पूजनेचा. आपण तर प्राणी मात्र आहोत, परंतु ह्या जगातल्या ज्या निर्जीव वस्तू जरी असल्या तरी त्यांच्याबद्दलसुद्धा आपल्या मनामध्ये द्वेष निर्माण नाही झाला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं कार्य तुकोबारायांनी सांगितलं की वृक्षवली आमा सोयरे वनचरे, पक्षी ही सुसोरे आळविती. म्हणजे ही झाडे, जंगले, जीवजंतू ह्यांचं रक्षण आपण आपल्या जसं मित्राचं आणि नातेवाईकांचं करतो त्या पद्धतीने आपण केलं तर तेही आपलं रक्षण करण्याची जबाबदारी पार पाडू शकतात. आज जगामध्ये काय झालं की झाडांची संख्या कमी झालेली आहे. त्याच्यामुळं अनेक आपत्त्या येतात आणि मग ऑक्सिजन कमी पडतो. प्राणी मात्र्यांची हत्या केली जाते, त्यांचं रक्तमांस घेतलं जातं आणि त्याच्यामुळं असे अनेक मोठमोठे आजार येतात. आणि मग त्या आजारामध्ये आपल्याला निसर्ग वाचवण्याचा प्रयत्न करतो, पण त्याचाही ऑक्सिजन आपल्याला कमी पडायला लागला आहे कारण आपण त्याला नष्ट करतो आहे. जे प्राणी असतात हे सुद्धा आपले आजार रोखण्याचं काम करत असतात. तेही प्राणी आता दुर्मिळ होत चाललेले आहेत. त्याच्यामुळं आता आपल्यावरती अनेक संकटं येत आहेत. अजूनही आपली वेळ गेलेली नाही. आपण आपल्या संस्कृतीप्रमाणे ह्या निसर्गाचं जर जतन केलं तर निश्चितपणाने आपल्याला तो आनंद प्राप्त होईल.
तुकोबारायांच्या बाबतीत सांगायचं झालं तर तुकाराम महाराज अत्यंत साध्या गावात ह्या जन्माला आले. छोटं गाव आहे, परंतु तुकोबाराय जन्माला आल्याच्या नंतर असं एका जन्मात कुठलं होत नसतं. आपल्यावरती जे संस्कार आहेत त्यांच्या घरामध्ये 7 पिढ्याची विठ्ठलाची भक्ती होती. त्या 7 पिढ्याच्या विठ्ठल भक्तीतनं हे ज्ञान त्यांना तिथं प्राप्त झालेलं होतं. आणि आपल्या भारत देशामध्ये आपण पुनर्जन्मावरती विश्वास ठेवणारी माणसं आहोत. कारण पुनर्जन्म हा 100% आहे. ह्याचं जर उदाहरण द्यायचं झालं तर बदकाचं नुकतंच जन्मलेलं पिल्लू जर तुम्ही पाण्यात टाकलं तर ते लगेच पोहायला सुरुवात करतं. दुसरी गोष्ट, समजा एखाद्या कोंबडीचं बारीक पिल्लू असं वर घार दिसली तर ते आपल्या आईच्या कुशीत जातं. हे भय त्याला पूर्वीच्या जन्मामुळे तिच्या लक्षात आलेलं असतं. तसे आपले पूर्वीचे जन्म आहेत, तसे तुकोबारायांचे सुद्धा 5 अवतार झालेले आहेत. अंबऋषी, प्रल्हाद, अंगद, उद्धव, नामदेव आणि तुकाराम हे तुकोबारायांची अवतार परंपरा आहे. आणि वंश परंपरेचं नशिबाने ते आपल्यालाही मिळलेले आहे. एवढंच आमचं हे आहे. जगद्गुरू तुकोबारायांनी दिलेले जगासाठी जे काय गोष्टी सांगितलेल्या आहेत ते देण्याचा आम्ही एक छोटासा प्रयत्न या ठिकाणी करतो आहे. मंदिर हे केंद्र आहे की त्या ठिकाणी येण्याचं ते साधन आहे, पण इथं आल्याच्या नंतर तुकोबारायांचे खरे विचार आपल्याला कळावेत आणि त्यांच्या तुकोबारायांच्या विचाराने आपल्याही आयुष्यामध्ये आनंद प्राप्त व्हावा. आणि निश्चितपणाने आज आपण 7 समुद्राच्या पलीकडे इथं आलेला आहात. आमचाही तोच प्रयत्न आहे की तुकोबारायांचे विचार जगामध्ये अनेक ठिकाणी पोचवण्याचं काम करण्याचा संकल्प आमचाही आहे. त्यातही आम्हाला आपली मदत मिळाली तर आनंदच होईल. ह्यापूर्वीसुद्धा जर्मनीची काही लोक इथं आले होते. त्यांनीसुद्धा तुकोबारायांचं दर्शन घेतल्याच्यानंतर त्यांनी एक असा निश्चय केला आहे की तेही त्यांचं मंदिर, तुकोबारायांचं मंदिर जर्मनीमध्ये तिथं त्यांच्या आश्रमामध्ये बांधणार आहात. त्यावेळेस त्यांना सांगितलं की मंदिर पूर्ण झाल्याच्यानंतर तुकोबारायांची एक छोटी मूर्ती, की ज्या शेळीपासून आपण तुकोबारायांची ही मूर्ती बनवली त्याच शेळीपासून ती मूर्ती बनवून तेथे त्यांना ठेवून देऊ. त्यांची इच्छा होती की ते आम्ही म्युझियममध्ये ठेवू, पण त्यांना आम्ही सांगितलं नाही, नुसती मूर्ती ठेवून काय उपयोग नाही, तर त्या मूर्तीची पूजा अर्चा व्हायला पाहिजे. त्यांनी सांगितलेले संस्कार लोकांपर्यंत गेले पाहिजेत, म्हणून तिथं कीर्तन आणि प्रवचनसुद्धा व्हावेत. आणि राहिला भाग सुसंस्कृतीचा, लोकांना अट्रॅक्शन असतं. हा पालखी सोहळा 240 किलोमीटर लोक पायी चालत जातात आणि पुन्हा येतात. ह्या 1 महिन्याच्या कालावधीमध्ये हा भाग सांगतो. पालखी गाणं हे अजून खूप मोठी गोष्ट आहे. ती आपण परत आपण डिस्कस करू. ओके. सो what he said is very important from our contemporary lives. What he is saying is, today we have this climate change summit. So the ideas of Tukaram Maharaj are not only limited to this part of the world. What he has been talked about is Vrikshavalli Ama Soyare. In his Abhanga, what he talks about is the trees, the creepers, the birds, and living on the trees, they all are an ecosystem. If we don't protect them, then someday they will also not be in a situation to protect us. And that is what we are experiencing now. In different parts of the world, we have climate change issues. Because of that, you are getting floods. Somewhere there are tsunamis, volcanoes, all this kind of destruction is happening. So the reason behind that is not only giving instructions, okay, save trees, protect animals. It's not only limited to that. The idea is, why are we cutting trees? It is that we have become very selfish. So unless and until from a human we transform and look towards people as humanity, this change is never going to happen. Unless and until we change our perspective from I want this, I want that, to it is our problem. So unless and until from we don't become we, this problem is not going to go away. So it's very important for us to develop a community kind of a feeling. Us, okay, a unity. And that's what the idea of different Indian scriptures talk about. That's the essence of yoga. I always say namaste, it's like we coming together. So this idea of Tukaram Maharaj is coming, and today it is the high time that we propagate it in different parts of the world and help the communities to come closer.
सगळे जेव्हा एकत्र येतील तेव्हा या विषयावरती काम होईल. देयर इज वन मोर इम्पॉर्टंट थिंग दॅट ही मेन्शन्ड इज ॲज our Indian people and international people. So do come here and they get inspired by the thoughts of Sant Tukaram Maharaj. So there was a team from Germany who came here, and when they came to the temple they were so impressed that they studied his teachings, and now they have decided to have a temple over there. The same stone on which he sat and wrote the poems, so of which we have the temple, the structure that we make. So a part of that stone is going to be used by the temple to make an idol of small Tukaram Maharaj, which will be placed in the temple. So they had the idea of keeping that in the museum, but they said that if you keep it in a museum, it will just become a piece of art. So the saint is not a piece of art. The saint is because of his teachings. So the purpose of that statue is to spread the teachings. So it's always important that you keep it in a temple, not a museum, where you can do the activities, chanting and practices, and you inspire people of connecting themselves together, leaving away their personal grudges and personal insecurities aside and coming together. So that was the message till now. And now he is going to talk about a very unique aspect of Maharashtra, this place which is called as Wari. It's a 250 kilometer stretch which people walk 250 kilometer people walk, and there's no 2, 5, 10 people. There is किती लाख लोक असतात वारीत? 10 lakh. 1 million people walk from this place. 1 million people walk from this place 250 kilometers to the temple of Pandharpur. So nobody invites anybody. Okay, they spontaneously come and walk. Now today also, because we have invited, it would be like so tiring. Yeah, we got everything, good food. Yeah, we came through car, but still we are tired. Imagine walking 250 kilometers, and where is this energy coming from? You have to prepare your own food. You have to arrange for your own accommodation, toilets, everything. So why this? It is coming from bhakti. So bhakti has its own power. So he will tell you about this unique culture of Maharashtra, which is Wari. You can have your phone and type WARI Wari, so that you can see some pictures. त्यांनी फोटो बघितल्यावर त्यांना कळेल की वारी म्हणजे किती मोठी असते. WARI Wari, and you can say Maharashtra, and there you can see how people go in millions together chanting the name of Lord Vitthal. आणि तुम्ही त्याच्याबद्दल किती वर्ष हजार आपले शेकडो वर्षापासून त्याच्याबद्दल सांगा, मग मी त्यांना ट्रान्सलेट करतो. वारीची परंपरा अनादिकालापासून आहे. म्हणजे ज्यावेळेस विठ्ठल आले तेव्हापासून ती वारी आहे. पण हां, तर वारी पूर्वी प्रत्येक गावातनं पंढरपूरला वारकरी चालत जायचे. तो विकास कसा झाला? पूर्वी लोक पंढरपूरला जायचे, जाताना प्रत्येक ठिकाणी मुक्कामी असायचे गावोगावी. तिथं कथा प्रवचन वगैरे असे व्हायचे. तुकोबारायांच्या वैकुंठ गमनानंतर ही वारीची परंपरा त्यांच्या बंधूंच्या खांद्यावरती आली. त्यांचे बंधू कान्होबाराय. म्हणजे कसं होतं, ही वारी आपल्या पूर्वजांपासून चालू आहे. जोपर्यंत मी आहे, माझ्यानंतर मी ती वारी माझ्या मुलांनी पुढं चालू ठेवायची, त्याच्यानंतर त्याच्या मुलांनी चालू ठेवायची. त्याच्यामुळं अनादिकालापासून ही वारी चालू आहे. तुकोबारायांच्या वैकुंठ गमनानंतर त्यांच्या बंधूंच्या खांद्यावरती जबाबदारी आली, आणि तुकोबारायांचे चिरंजीव नारायण महाराज म्हणून हे दोघं जणांनी वारीला सुरुवात केली, चालत जायला. पण प्रत्येक ठिकाणी कथा कीर्तन प्रवचन व्हायचं. तर तिथं कीर्तनामध्ये प्रभू रामचंद्रांच्या जीवनावरचा प्रसंग उभा राहिला होता. आपल्याला माहिती आहे की प्रभू रामचंद्र ज्यावेळेस अयोध्या सोडून वनवासाला गेले, त्यावेळेस बरेचसे लोक त्यांना मनपरिवर्तन करण्यासाठी, त्यांना परत आणण्यासाठी गेले. पण आपल्या वडिलांची आज्ञा, आपली आईची आज्ञा ह्याच्यापेक्षा श्रेष्ठ देवाची पण आज्ञा त्यांनी मांडली नाही, आणि ते सांगितलं की मी जाणार वनवासाला. त्यावेळेस भरत त्यांना एक शेवटचा प्रयत्न करण्यासाठी भरत गेला होता, बंधू. आणि त्याचं न ऐकल्यामुळं भरतांनी त्यांच्या पादुका आणल्या आणि त्या अयोध्येच्या गादीवरती ठेवल्या. आणि 14 वर्षे प्रभू रामचंद्र आपल्या संग आहेत ह्या भावनेने त्यांनी राज्यकारभार केला.
आणि ही गोष्ट तपोनिधी नारायण महाराज म्हणजे तुकोबारायांचे चिरंजीव ह्यांना इतकी आवडली की त्यांनी ठरवलं की आपण पंढरपूरला जातो आहे, पण आपल्याबरोबर ती तुकोबाराय पाहिजेत, म्हणून तुकोबारायांच्या पादुका त्यांनी संग ठेवण्याचा निश्चय केला. तुकोबारायांच्या घराण्याची तुकोबारायांची माऊलींवरती फार मोठी निष्ठा होती. मग आळंदी क्षेत्र आपल्यापासून जवळच असल्यामुळं नारायण महाराजांनी तुकोबारायांच्या पादुका तिथनं घ्यायच्या, आळंदीला जायचं आणि आळंदीला ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका घ्यायच्या. आणि त्या काळामध्ये पालखीत बसणं हे फार मोठं गौरवाचं असायचं. राजा महाराजांना पालख्या असायच्या. मग त्या पादुका त्यांनी सुरुवातीला आपल्या गळ्यामध्ये ठेवल्या. अशा पादुका तुळशीच्या बनवून त्यांनी गळ्यामध्ये ठेवल्या. तर लोक विचारायला लागले की हे काय आहे. तर त्यांनी सांगितलं हे ज्ञानोबा, हे तुकोबा. ज्ञानोबा आणि तुकोबा आपल्या संघ आहेत. येऊन आपला श्वासोश्वास ज्ञानोबा तुकोबा आहे. भजन चालू झालं, ज्ञानोबा तुकोबा, ज्ञानोबा तुकोबा. ही भजन परंपरा तुकोबारायांच्या मुलांनी सुरू केली. पालखी सोहळा तुकोबारायांच्या मुलांनी चालू केला. 1685 पासून चालत आलेला हा पालखी सोहळा 100-150 वर्षांनी 2 पालखी सोहळे वेगळे झाले. ज्ञानेश्वर महाराजांचा वेगळा झाला, तुकोबारायांचा वेगळा झाला. आज 334 वर्ष तुकोबारायांच्या पादुका घेऊन, लाखोचा समुदाय घेऊन आपण पंढरपूरला जातो. त्या भजनामध्ये जात असताना त्याच्या नामस्मरणामध्ये इतकं एकरूप होतो आपण की आजचा वार कोणची आहे, आजची तारीख कोणची आहे, माणूस सगळं काही विसरून फक्त त्याला एकच आस लागलेली असते की पंढरपूरला जाऊन पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं. आणि हा अनुभव तुम्हाला इतरत्र कुठेही मिळणार नाही. कारण सर्व काही विसरायला लावणारा हा पंढरीचा पालखी सोहळा असतो. आणि मग त्या पालखी सोहळ्यातनं आम्हाला पुन्हा 1 वर्षाची ऊर्जा मिळते आणि पुन्हा मग आम्ही आमच्या कामामध्ये पुन्हा येतो. त्याच्यानंतर या महिन्याच्या वारी असतात. पंढरपूरच्या 3 वारी आहेत, आषाढी, कार्तिकी, माघवारी आहे. चैत्रवारी पण लोक करतात. ज्यांना शक्य होत नाही ते आषाढीच्या वारीला पंढरपूरला जातात. इथं जे आता आपण पहिली विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती जी पाहिली, पहिल्यांदा दर्शनाला गेल्याच्या नंतर, ती मूर्ती 700 वर्षापूर्वीची आहे. त्या मूर्तीचा पण इतिहास असा आहे की तुकोबारायांचे मूळ पूर्वज विश्वंभर बाबा यांनी 8 महिन्यामध्ये पंढरपूरच्या 16 वाऱ्या केल्या. आणि त्या काळातल्या वाऱ्या म्हणजे अशा सुखसोयी नव्हत्या. पंढरपूरला जर एखाद्या गावातनं माणूस निघाला तो परत येण्याची गॅरंटी नव्हती. रस्त्यात अनेक जंगलं, नदी, नाल्या असायच्या, श्वापदं असायची. पंढरपूरला गेला म्हणजे लोक म्हणायचे तो आता गेलाच, तो काही येणार नाही. लोक रडायची. पेशीपर्यंत घालवायला गेल्याच्या नंतर काही तिथून परत यायची पण पुढं जायचे नाही. अशा कठीण काळामध्ये त्यांनी 16 वाऱ्या केल्या. शरीर थकलेलं होतं, त्यांना वाटलं आता पुढची वारी आपली होणार नाही. आणि त्यावेळेस देऊला आल्याच्या नंतर त्यांना एक दृष्टांत झाला की तुम्ही पंढरपूरला येऊ नका, साक्षात पांडुरंग देऊमध्ये आपल्या घरी येणार आहे. आणि मग ह्या विठ्ठलाच्या स्वयंभू मूर्ती आहेत, ह्या कोणी बनवलेले नाही. त्यांच्या दृष्टांताप्रमाणे त्यांना त्यांच्या एका आंब्याच्या वनामध्ये ह्या मूर्ती मिळालेल्या आहेत. ह्याच मूर्तीची पूजा त्यांनी केली. आणि त्यांच्यानंतर 400 वर्षांनी तुकोबारायांचा जन्म झाला आहे. हे वना पांडुरंगाला सुद्धा म्हणजे तुकोबारायांचीच कीर्तन सेवा मान्य होती. त्याकरता पांडुरंग आम्ही म्हणतो 400 वर्ष अगोदर आले तुकोबारायांच्या इथं. आणि आज पण आपल्या सगळ्यांचा उद्धार करण्याचं कार्य तिथे होतं आहे. त्याच्यानंतर आल्याच्यानंतर ही इंद्रायणी नदी आहे. I know it would be very overwhelming for all of us. Yeah. So, as he talked about the idea of Wari, we also don't know when exactly it started. It's like Sanatan Dharma. It's there for a long period of time. And from generations to generations, it has been continuously being done. So, Wari is a kind of a pilgrimage which starts from any village. And that pilgrimage goes to a place called as Pandharpur, okay, where you have the statues of Vitthal and Rukmini, the ones that you have seen inside the main temple. So at that point of time, this Wari has been carried out since 385 years without any interruptions, where millions of people have been doing this. But it is this what started after the demise of Saint Tukaram by his son is the recorded ones, but what is before is also very interesting. So
he narrated about the incident from Ramayana about Bharata. So in Bhakti Yoga, there is something called as Navavidha Bhakti and Pada Sevanam, you might have heard, where you touch the feet of the Lord. It's considered to be a very important symbol of Bhakti. So the son of Tukaram Maharaj, Narayan Ji, he started this idea of carrying the footwears of Tukaram Maharaj, and because Jnaneshwar is another saint nearby, taking the footwears into as a garland in his neck, he started this pilgrimage as a symbol of they being together with you. Like for example, why do you wear a ring? The people who are married, it reminds you of your someone, your beloved one. Okay, so it's a symbol. So the footwear that he wore was a symbol of Saint Tukaram and Jnaneshwar Maharaj. And then later on this was transferred in a way where the palanquins that you might have seen is a symbol where only kings used to travel. At that point of time there were no cars and all this. It's 300-400 years back. So later they kept these footwears into the palanquin, and from Dehu and from Alandi they started walking 250 kilometers altogether. Another interesting thing that he told is the idols that you saw of a male and a female god like this. Have you seen it? The first temple inside here where we visited, women with a yellow thing and प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे एका स्त्रियेचा हात असतो. तुकोबारायांच्या जीवनात पण त्यांची पत्नी जिजाबाई, तिला प्रेमाने ते आवली म्हणायची. आवली म्हणजे आवडीने आवली म्हणायची. तर त्यांच्या जेवणामध्ये असं होतं की तुकोबारायांनी जेवण केल्याशिवाय त्या स्वतः जेवत नव्हत्या, पाणी पित नव्हत्या. आणि तुकोबाराय साधना करण्यासाठी इथं 3 डोंगर आहेत आपले, तर भंडारा, भामचंद्र आणि गोरवडी. ह्या 3 डोंगरावरती ते जायचे आणि जिजाबाई पाठीमागनं भाकर घेऊन त्यांना जायच्या. एका डोंगरावर नाही दिसले की पुन्हा दुसरा डोंगर, तिथं नाही दिसले की तिसरा डोंगर, असे रोज 3-3 डोंगर ते करायचे. परंतु तो त्यांचा कसोटीचा काळ होता. पांडुरंग परमात्मा स्वतः त्यांचं परीक्षा घेत होता की कारण ती देवाला मानत नव्हती पण तुकोबारायांना मानत होती. त्याच्यामुळं ते देव पण त्याला म्हटले हिला त्रासच व्हायला पाहिजे, मग ते त्याची दिशाभूल करायचे. पण तुकोबारायांनी त्यांना एक शॉर्टकट सांगितलं की मी आवले ज्या रस्त्याने मी जातो ना त्या रस्त्याची तू माती कानाला लावली तर त्याच्यातनं विठ्ठल विठ्ठल आवाज येईल. माझ्या शरीरातनं जी काय एनर्जी येते ती ज्या पृथ्वीला जमिनीला जिथं समर्पित होती त्याचं व्हायब्रेशन तुला नक्की जाणवण. आणि मग ती जिजाबाई काय करायची, तुकाराम महाराज गेले 12 वाजले भाकर घेऊन चालली की ती माती येऊन कानाला लावायची. मग ह्या डोंगराच्या रस्त्याला नाही त्या डोंगराच्या रस्त्याला, मग ज्या रस्त्याला असेल तिथं ती बरोबर जायची आणि तिने तुकोबारायांना त्यांची शिदोरी द्यायला सुरुवात केली. एक दिवस असा प्रसंग आला की ही खरोखर फार हट्टीबाई आहे म्हटले. देव म्हटले माझ्याकडे लक्षच देत नाही पण ती नवऱ्याकच लक्ष देते. मग तिला जात असताना तिच्या पायामध्ये एका ठिकाणी काटा मोडला. तो काटा मोडल्याच्या नंतर भाकरीचं ते खाली ठेवून त्या बसल्या. तर शेवटी पांडुरंग परमात्मा दयाळू असतो, त्याला पण त्याच्या अस्तित्वाची जाणीव करून द्यायची होती. त्यांनी एका गुराख्याचं रूप घेतलं आणि तो गुराखी त्या आवली शेजारी प्रगट झाला एका मुलाच्या रूपाने. म्हणजे तुकोबारायांना भेटण्याच्या अगोदर पांडुरंग परमात्मा ह्या मातेला भेटला. कारण पतिव्रता ही सगळ्यात श्रेष्ठ असते. भारत देशाचं आपलं भाग्य असं आहे की मातेच्या नावाने जगात कुठल्याच देशाला गौरव केला जात नाही, पण भारत माता, हिंदू माता म्हणून आपल्या देशाला जे गौरव केला जातो कारण स्त्रियांचा आदर आपल्याला शिकवलेला आहे. तुकोबारायांच्या अनेक अभंगामध्ये पहिल्यांदा स्त्रीला एक दिलेलं, धन्य माता पिता, पवित्र ते कुळ, पावनत देश जेथे हरीचे दास जन्म घेते. म्हणजे जिथं जिथं त्यांना वाटलं तिथं तिथं त्यांनी पहिलं स्त्रीचा उल्लेख पहिल्यांदा केलेला आहे. कुळी कन्या पुत्र होती, कन्येला पहिल्यांदा त्यांनी हे केलं, म्हणजे पुत्राला नंतर दर्जा दिलेला आहे. तर त्याला कारण ही संस्कृती आहे. तर तो पायातला काटा पांडुरंगाने काढताना त्या आवलीचा पाय आपल्या मांडीवर घेतला, आपली थुंकी त्या पायाला लावली, पुन्हा दिसताना पुन्हा थुंकी पायाला लावली आणि मग तो काटा दिसला. तो काटा काढला. आपल्याला माहिती आहे परमार्थिक अर्थ त्याच्या असा आहे की तिच्या मनातले विचार त्यांनी ते काढून टाकले काट्यासारखे. आणि पुन्हा संध्याकाळी रुक्मिणी मातेला तिच्या घरी तिचे पाय दाबायला पाठवले.
तर ही त्यांच्यावरचे संस्कार आहेत. दुसरी एक मुलगी भागीरथी म्हणून होती, शेजारीच यालवाडी गावामध्ये तिला दिलेलं होतं. ती पण आपल्या वडिलांची रोज काळजी घ्यायची. जसं आजही आपण आपल्या मुलीला रोज सकाळी व्हिडिओ कॉल करून पाहतो, काय चाललं आहे बेटा, तसं तुकोबारायांवरती तिचा फार जीव होता. तर ते बरेच दिवस तुकोबारायांची वार्ता काय आली नाही म्हणून गावातली एक बाई तिकडे भाजी घेऊन गेली. तिला तिने सांगितलं महाराज गेलेत वैकुंठाला. तिने पण इंद्रायणी डोहामध्ये उडी टाकली होती तुकोबारायांसाठी. मग तिथंही देवमाशांनी पुन्हा तिला नदीच्या कडेला आणून ठेवलं. मग तिचा हट्ट होता, तुकोबाराय भेटल्याशिवाय मी काय अन्नपाणी घेणार नाही. मग पुन्हा तुकोबाराय त्या ठिकाणी आले. तो पंचमीचा जो दिवस होता, आजही देवमध्ये त्या दिवशी शेवाया केल्या जातात. कारण शेवायला दूध नव्हतं त्यावेळेस तुकोबारायांनी तिला आज्ञा केली की समोर शंकराच्या देवळातला जो नंदी आहे दगडाचा, त्याच्या खाली जाऊन बस, तो तुला दूध देईल. त्यांनी ते दूध दिलेलं आहे. अशा तुकोबारायांच्या जीवनात अनेक घटना घडलेल्या आहेत. त्याच्यावर जर विश्वास आपण ठेवला तर तो अनुभव आपणही आपल्या जीवनात घेऊ शकतो.